आज नांदेड जिल्ह्यामध्ये लोहा तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय झालेल्या उपजिल्हा रुग्णालयाला शहीद संभाजी कदम यांचं नाव देण्यात यावं म्हणून आज महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून आम्ही माजी सैनिक इथं जमलेलो आहोत आणि सर्व माजी सैनिकांना मी परत आवाहन करू इच्छितो की आपण जेवढ्या मोठ्या संख्येने एकत्रित येऊन या लढ्यामध्ये सामील व्हाल तेवढाच या शहीद संभाजी कदमला या लढ्यामधून एक यश मिळेल आणि त्यांना न्याय मिळेल यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त या धरणे आंदोलनामध्ये येऊन सामील व्हावं. जय हिंद. तुम्ही साहेब काय करता? आज नरेंद्र मोदी साहेब नेहमी आमच्या बरोबर येतात, आमच्या बरोबर दिवाळी दसरा मानतात. मोदी साहेब काय चाललंय देशामध्ये? आज आमच्या सैनिकाची काय हालत आहे? आज सैनिकाला घर नाही आणि हजारो बंगले मालूम असते, हजारो जमिनी तुमच्या घर बापाला कस केलते का एवढे? आम्ही देशासाठी मरलो, तुमच्या घरी एवढं संपत कुठून? सगळा भ्रष्टाचार आहे तुमचा ना. आणि तुम्ही सैनिकाला खाली उठवत? अरे सैनिक कपडे छान आहे तो पण छान आहे. आम्ही बॉर्डरला फोन मिळला असतो, पण आम्हाला देशासाठी काहीतरी करायचे, समाजासाठी काहीतरी करायचे, म्हणून आम्ही इथं आलेलो. आमचं आमचं पाहू नका, याद रका. अरे शेजार होतो होते, तिथं शेजार इथं शेज हो, पण आपण सण करणार नाही. सैनिकाचा अभियान आपण सण करणार नाही हे लक्षात ठेवा. तुम्ही काय समजलात आम्हाला? आमचं अंत भक्त, आम्ही गरीब आहोत, आम्ही शेतकऱ्यांची मुलं. जय जवान जय किसान हा नावा भारताला दिलेला आहे. अरे कोणता शेतकरी यांचा सुखी आहे? कोणता जवान यांचा सुखी आहे? सगळे गरीबाची रेखले शेत झाल्यावर तुम्ही येतात फ्लोट मारता येईल तुम्हाला साधा फ्लोट. काय देशाचं तुम्ही भला करणार आहे तुम्ही लोकात? त्याच्यासाठी तुम्हाला काहीतरी करावं लागणार आहे. तर मला माझ्या बांधवाला आई बनलं काही तुम्ही सांगितलं काही हरकत नाही. आता पहिला दिवस आहे, आम्ही आमच्या बायका जरूर हरू, आम्ही पण मागे राहणार नाही. आज झाशी जिल्हा आणि लक्ष्मीबाईचा उठून बसले तर आम्ही पण तुमच्या मागे. छत्रपती शिवाजी महाराज आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांना किती संकट आले देशासाठी आले. तर मला माझ्या सैनिकाला एकच बोलायचे, तू मुसला आले शेर आहे, आपलो शेर आहे. हार भरा जाऊन करायचा नाही, ही लढाई जिंकल्याशिवाय हरू ते करते. आम्ही लढाई जिंकला, आम्हाला कोणाची काही नाही, आम्हाला कोणाला फेकावं नका. आम्हाला पण आमचे जे जवान देशासाठी शहीद झाले त्यांचा तुम्ही सत्कार करा, त्यांचा अपमान कधी सहन करणार नाही. आणि देशाचे सैनिक आम्ही मोदी साहेब आमच्या बरोबर नेहमी असतात, मोदी साहेबांच्या आम्हाला नेहमी गाण्याचं आहे. आणि चायना पाकिस्तान आम्ही आज दोन देशाबरोबर संघर्ष करत आहेत. तुम्ही आता शेजाच्या खंडावर विचारा त्या बिचाऱ्याची काय हालत आहे, त्याला बापाचं तोंड बघितलं नाही, तोंड देखील बघितलं नाही. संभाजी कदमने चार आतंकवाद्यांचा खतमा केला. खतमा केल्यानंतर त्याच्या त्याला हजारो सैनिक मारले असते, हजारो सिव्हिलियन लोक मारले असते, पण त्याला जीवाची बाजी लावून चार आतंकवाद्यांचा खतमा केला. मैदान झालं तुम्हाला माहित पाहिजे, बॉम्बवर हल्ला झाला त्यावेळेस किती लोक मेले. त्याच्यासाठी माझं एकच सर्वांना विनंती आहे, संघटित शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. संघर्ष केल्याशिवाय जर मग आमच्या ताईनं सांगितलं अरे लेकरू रहिल्याशिवाय दूध कोण पाहिजे ना, त्याच्यासाठी राहणार नाही, ते नाही राहणार नाही. जवान आहे आम लोक जवान, आम्ही राहणार नाही. पण आमचा राजन्याय केला त्याच्यावर दुखावर प्रतिकार करण्याचा अधिकार आम्हाला शास्त्र देणार आहे. आम्ही अन्याय सहन करणार नाही, आम्ही प्रतिकार करू. पण तुम्ही आमचा अंत घेऊ नका, सगळ्यांनी एकत्रित या, संघर्ष करा. सैनिकांमध्ये येऊ नका, छोटीशी मागणी आहे तेवढी मान्य करा. सर
आमचा म्हणणं एवढंच आहे सर की आमच्या सैनिकांचा कुठला अपमान होऊ नये. आणि सर एक वेळेस मला एक वाटतंय सर पाकिस्तान चीन एवढ्याला घुसखोराला घुसून लावला हे तर काय चीज आहे. एक बार तिथं युवा डालीला पळायला जागा पुरत नाही. माझं म्हणणं हे आहे की सोडून द्यायला हवा फक्त त्या टायमाला जाऊ देऊ नका आमच्या सैनिकांना. एवढा भारी पाकिस्तान घुसखोऱ्या करते चीन करते डोकला सोडून कवा पळून गेला पता लागणार नाही. आता हे तर काय घरचा मामला आहे घेऊ धुऱ्याचा असल्यावर त्याच्यासाठी एक माझं म्हणणं आहे की बाबा न काही करून देऊ नका पाळी. आणि ज्या दिवशी आमच्या माय मावल्याच्या आमच्या साहेबाची बस काटे आले त्या दिवशी मग सोडून जावं लागते. त्यासाठी माझं एक विनंती आहे की बाबा हे नका आमच्या सैनिकासाठी एवढी विनंती होईल तेवढं लवकर प्रस्ताव आणून मान्य करा आणि 29 तारखेला नाव द्या हेच विनंती करतो मी माझं भाषण. जय हिंद जय हिंद.